विद्यार्थी मित्रांनो, नमस्कार. मैत्री अक्षरांशी मीही काढणार सुंदर हस्ताक्षर या उपक्रमात आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत. अक्षर गट प फ श न ए आई या गटातील श या अक्षर लेखनाचा तसेच वाचनाचा सराव आपण करणार आहोत. त्याचबरोबर श या अक्षराच्या 14 खडीचा देखील आपण आज अभ्यास करणार आहोत. तर जाणून घेऊयात श या अक्षर लेखनाचा सराव. विद्यार्थी मित्रांनो, आपण जो अक्षर गट पाहतोय तो आहे प फ श न ए आई. हे पहा, ह्या चित्रात तुम्हाला काय दिसतंय पहा बरं. तर हा आहे षटकोन. यानंतर काही शब्द मी तुम्हाला दाखवते. आता या शब्दांमध्ये आता एवढे शब्द आहेत हे बघा. षष्टी, षण्मुख, षटकार, षष्टाब्दी. तर या शब्दांमध्ये एक अक्षर हे समान आहे, सारखं आहे, लाल रंगातील बघा. तर त्या अक्षराला म्हणतात श. श श या अक्षराचं लेखन करत असताना आपल्याला 4 स्टेपनं जावं लागतं बघा. पहिली स्टेप आहे उभी रेषा, त्यानंतर अर्धगोल ही झाली पहिली स्टेप. या अर्धगोलाला चिटकून वरून खाली येणारी उभी रेषा ही झाली दुसरी स्टेप. यानंतर या ठिकाणी वरच्या रेषेपासून जे आपण उभ्या रेषेची सुरुवात केलेली होती त्या टोकापासून खाली तर अर्धवाटी ज्या उभ्या रेषेला चिटकते त्या टोकापर्यंत डावीकडून उजवीकडे खाली येणारी एक रेषा काढायची. ही झाली तिसरी स्टेप. आणि यानंतर जी शिरोरेषा आपण डावीकडून उजवीकडे जाणारी सरळ देतो ती झाली चौथी स्टेप. तर या पद्धतीने श या अक्षराचं लेखन कशा पद्धतीनं करायचं ते आपण पाहूयात. श हे अक्षर या स्टेप प्रमाणे कसं काढायचं ते आपण पाहूयात बघा. प्रथम उभी रेषा, नंतर अर्धगोल. उभी रेषा आणि अर्धगोल झाल्यानंतर ही झाली आपली पहिली स्टेप. यानंतर हात उचलायचा, नंतर वरून खाली येणारी सरळ उभी रेषा ही झाली दुसरी स्टेप. यानंतर या ठिकाणी वरून खाली येणारी साधारण डावीकडून उजवीकडे खाली येणारी ही लहान तिरकी रेषा ही झाली तिसरी स्टेप. आणि नंतर या अक्षराची शिरोरेषा ही झाली चौथी स्टेप. तर अशा 4 स्टेपनी आपल्याला श या अक्षराचं लेखन करायचंय बघा. 1 2 3 4. वहीत श हे अक्षर कसं काढायचं ते पहा. प्रथम उभी रेषा, नंतर अर्धगोल, हात उचलायचा, नंतर वरून खाली येणारी उभी रेषा, परत डावीकडून उजवीकडे येणारी तिरकी रेषा आणि नंतर त्यावरती शिरोरेषा. तर अशा पद्धतीने श हे अक्षर आपण काढायचं आहे. यानंतर बघा दुरेगीत लिहिताना साधारण निम्म्यापर्यंत उभी रेषा, अर्धगोल, हात उचलायचा, उभी रेषा, आपण प चा आकार काढलेला त्याच पद्धतीने. त्यानंतर डावीकडून उजवीकडे येणारी तिरकी रेषा आणि नंतर शिरोरेषा. श श श. ज्या ठिकाणी हात उचलायचा आहे त्या ठिकाणी हात उचलायचाच आहे. उभी रेषा दिल्यानंतर पण हात उचलून डावीकडून उजवीकडे तिरकी येणारी रेषा ओढायची. त्यानंतर शिरोरेषा. ज्या ठिकाणी हात उचलायचा आहे त्या ठिकाणी हात उचलणं अतिशय गरजेचं आहे. श. त्याचबरोबर हे अक्षर लेखन करत असताना त्याचं वाचन देखील आपण करायचंय. श
श श श श श श श शक्यतो सगळी अक्षर समान येतील इथपर्यंत आपण त्याचा अक्षर लेखनाचा सराव करायचा आहे. आपण पाहणार आहोत श ची 14 खडी. श शा शी शी शू शू शे शा शे शो शॉ शौ शम शहा. तर बघा आपण काना, वेलांटी, दुसरी वेलांटी, पहिला उकार, दुसरा उकार किंवा 2 मात्रे, एक काना एक मात्रा देत असताना जे नेहमीच्या पद्धतीने आपण त्या आकारांचं लेखन करतो त्याच पद्धतीने या ठिकाणी करायचंय. अशा पद्धतीने आपण श ची 14 खडी काढलेली आहे. श शा शी शी शू शू शे शा शै शो शाव शौ शम शहा. तर अशा पद्धतीने आपल्याला वहीचं एक पान भरून श या अक्षर लेखनाचा सराव करायचा आहे. त्याचप्रमाणे आपण श ची 14 खडी देखील काना, वेलांटी, उकार, मात्रा यांचे आकार आपण जे शिकलेलो आहोत त्या पद्धतीने देऊन श ची 14 खडी काढण्याचा देखील आपण सराव करायचा आहे. तर अशा पद्धतीने आज आपण श या अक्षराचं लेखन कोणत्या स्टेपनं करायचं, कशा पद्धतीने करायचं याची माहिती जाणून घेतलेली आहे. त्याचबरोबर श या अक्षराच्या 14 खडीचा देखील लेखन सराव आपण स्टेप बाय स्टेप केलेला आहे. तसेच या अक्षराचं वाचन देखील आपण केलेलं आहे. याचा सराव दररोज एक वहीचं पान तरी सराव करणं तुम्ही अतिशय गरजेचं आहे. त्याचबरोबर आपलं अक्षर सुंदर होण्यासाठी तुम्ही एकदम छानपैकी सराव करत असाल हे मला माहित आहे. पुढील माहिती आपण पुढच्या भागात जाणून घेऊयात. तोपर्यंत धन्यवाद.